ओके थोडंसं कंजिंग प्रॉब्लेम झाला होता. आपण पाहू कृष्ण असतो डार्क मॅटर. तर डार्क मॅटर आणि कृष्ण अस्तमान हे कॉस्मॉलॉजी किंवा ब्रह्मांड समजण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे दोन पॉईंट आहेत, डार्क एनर्जी आणि डार्क मॅटर. सगळ्यात पहिल्यांदा डार्क एनर्जी आणि डार्क मॅटर हे दोनही कम्प्लिटली सेपरेट गोष्टी आहेत. ओके त्यांच्यामध्ये फक्त एक गोष्ट कॉमन आहे, तो म्हणजे हा शब्द डार्क. आणि या शब्दाचा दुसरा तिसरा कसलाही अर्थ होत नाही. जी गोष्ट आपल्याला माहीत नाही त्याला आपण डार्क असे म्हणतो. इंग्रज म्हणजे सॉरी अमेरिकन लोक डार्क म्हणतात. ओके डार्क मॅजिक म्हणजे काहीतरी माहीत नसते. डार्क सिक्रेट म्हणजे काय, ज्या ज्या जे सिक्रेट माहीत नाही त्याला ते डार्क सिक्रेट म्हणतात. त्याचप्रमाणे त्यांनी डार्क एनर्जी आणि डार्क मॅटर हा शब्द वापरला, ज्याला आपण चुकीच्या पद्धतीने ट्रान्सलेशन डार्कला काळ म्हणून केलेलं आहे. कृष्ण वस्तुमा आणि डार्कला आपण चुकून काळ समजलो आणि त्याच्यामुळे कृष्ण ऊर्जा असं आपण ट्रान्सलेशन केलेलं आहे. आपण एनर्जी आणि मास याला एकाच परिमाणामध्ये आपण मोजू शकतो, कारण अल्बर्ट आइन्स्टाईनचा सापेक्षतावाद नॉन म्हणजे मोशनमध्ये नसलेल्या पार्टिकलची एनर्जी आणि मास इज इक्वल्स टू MC² फॉर्ममध्ये सांगता येऊ शकतो. कोणतंही मास आपण एनर्जीच्या फॉर्ममध्ये सांगू शकतो. म्हणून जर ब्रह्मांडामध्ये जेवढं पण मास आणि एनर्जी म्हणजे जेवढी एनर्जी आहे त्यामधले 69% एनर्जी ही डार्क एनर्जी आहे. ओके जी आपल्याला अजिबात माहीत नाही नेमकी काय आहे सध्या परिस्थितीला. डार्क मॅटर जे पण आपल्याला कुसटशी कल्पना आहे काय आहे पूर्णपणे आपल्याला माहीत नाही. आणि येतं ॲटॉमिक मॅटर जे आपल्या पृथ्वीचा ब्रह्मांडाचा माहीत असलेला भाग, त्याच्यामध्ये सगळे तारे जेवढे पण आपण पाहतोय ते सर्व काय येतात. आणि अगदी थोड्या प्रमाणात ब्लॅक होल, फोटॉन, न्यूट्रिनोज वगैरे. या ठिकाणी एक गोष्ट सांगायची आहे की डार्क मॅटरमध्ये आपल्याला असं वाटतं की कदाचित सगळं ब्लॅक होल वगैरे मोजूनसुद्धा काहीतरी एक अननोन पार्ट राहतो त्याला आपण डार्क मॅटरमध्ये मोजतो. असं समजण्याचं काही कारण नाही की ब्लॅक होल हे डार्क मॅटर आहे. डार्क म्हणजे जे आपण मोजू शकलो नाही, पाहू शकलो नाही किंवा जे आपल्या लाईटची इंटरॅक्ट न झाल्यामुळे आपल्याला माहीत नाही. या ठिकाणी एक छोटासा आपण एक पार्ट पाहू म्हणजे आपल्याला कळून जाईल डार्क मॅटरची नेमकी कन्सेप्ट आली पाहिजे. डार्क मॅटरची कन्सेप्ट वेरा रुबिन नावाच्या शास्त्रज्ञांनी शोधलेली आहे. वेरा रुबिन तर वेरा रुबिन आणि सगळ्यात प्रथम याची डिस्कवरी 1921 जॅकोब कॅप्टन नावाच्या डच शास्त्रज्ञांनी केलेली आहे 1921. सो डार्क एनर्जी डार्क मॅटर इज very old phenomena. Okay. आता हा एक प्लॅनेट आहे सन भोवती मोशन करतो वी या वेलॉसिटीने. ओके ही त्याची जर तुम्ही महोत का कुवा बघितलं असेल काय असते ते महोत का कुवा की असं एक काहीतरी इथे प्रेक्षक लोक बसलेले असतात आणि कोणीतरी गाडी चालवतं. गाडी चालवणारा जेवढा या स्पीडनी गाडी चालवतो म्हणून तो खाली पडत नाही. ओके मोटरसायकल किंवा गाडी काहीतरी तो अशा स्पीडनी चालवतो. सेम तसंच जर प्लॅनेटला जर व्हेलॉसिटी नसती तर प्लॅनेट काय झाले असते, सूर्यामध्ये जाऊन कोसळले असते. ही वेलॉसिटी त्याला सूर्यामध्ये कोसळू पण देत नाही आणि बाहेर सुटून जायचं म्हणलं की ग्रॅव्हिटी पकडते, आतमध्ये यायचं म्हणलं की वेलॉसिटी जाऊ देत नाही आणि म्हणून तो स्थिर एका निअरली सर्क्युलर ऑर्बिटमध्ये प्लॅनेट मोशन करतात. खरं तर इलिप्टिकल ऑर्बिट आहे
बिकॉज इट इज लिटल हायर, थोड़ीशी जास्त आहे सर्क्युलर ऑर्बिटच्या कंपॅरिझनमध्ये. या ठिकाणी सन, सनचं मास जर आपण कॅपिटल यम कन्सिडर केलं, अर्थचं मास आपण स्मॉल यम कन्सिडर केलं, तर आपल्याला असं कळून येतं की त्याचे जी सेंट्रिपिटल व्हेलॉसिटी आहे, सेंट्रिपिटल मोशन आहे एम व्ही स्क्वेअर बाय आर या प्लॅनेटची, ही बॅलेन्स होते कोणामुळे, ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे, जो आहे जी एम एम अपॉन आर स्क्वेअर. आर इज द डिस्टन्स बिटवीन सेंटर ऑफ प्लॅनेट टू सेंटर ऑफ सन, असं आहे. एम एम कॅन्सल होतं, आर आर कॅन्सल होतं, राहतं काय, व्ही स्क्वेअर इज इक्वल्स टू जी एम अपॉन स्मॉल आर. या ठिकाणी एक अजून एक प्रॉब्लेम, या ठिकाणी आपल्याला फॉर्म्युला पाहिल्या काय कळतं बरं, तर या ठिकाणी आपल्याला फॉर्म्युला पाहिल्या आपल्याला हे कळतं की हा पार्ट कॉन्स्टंट आहे, युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशन कॉन्स्टंट, हा पार्ट मास ऑफ सन कॉन्स्टंट, या ठिकाणी प्लॅनेटचा मास येत नाही, हे डिस्टन्स बिटवीन प्लॅनेट अँड सन, प्लॅनेट आणि सन मधलं अंतर आणि ही प्लॅनेटची व्हेलॉसिटी. परत एकदा बघू काय काय आहे, व्ही स्क्वेअर म्हणजे प्लॅनेटची व्हेलॉसिटी, आर म्हणजे प्लॅनेट आणि सनच्या सेंटरमधलं अंतर, एम म्हणजे प्लॅनेटचं मास, नॉट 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 प्लॅनेटचं मास, सनचं मास, माय मिस्टेक, अँड जी इज युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशन कॉन्स्टंट. ह्या दोन वस्तू कॉन्स्टंट आहेत, बदलत नाही, म्हणून व्ही स्क्वेअर इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू आर. म्हणजे काय, तर हा जर सन असेल आणि हे त्याच्या बाजूला रोटेशन करणारे प्लॅनेट आहेत, हा बुध आहे, त्याला मर्क्युरी म्हणतात, मर्क्युरी आहे, व्हीनस आहे, अर्थ आहे, मार्स आहे, ज्युपिटर आहे, सॅटर्न, युरेनस, नेपच्यून आणि प्लुटो. तर मर्क्युरीची वेलॉसिटी सर्वात जास्त आहे, व्हीनसची त्याच्यापेक्षा कमी आहे, अर्थची अजून कमी आहे, मूनची सॉरी मार्सची अजून कमी आहे, ज्युपिटरची कमी आहे, सॅटर्नची त्याच्याहून कमी आहे, व्हीनस युरेनसची अजून कमी आहे, नेपच्यूनची अजून कमी आहे आणि प्लुटोची वेलॉसिटी अजून कमी आहे. ह्याला कोणतंच ऑब्जेक्शन नाही, म्हणजे प्लॅनेट जेवढा लांब आहे तेवढी त्याची रोटेशनची वेलॉसिटी कमी आहे. ओके, आणि जर आपण ग्राफ जर प्लॉट केला, हा जर ग्राफ प्लॉट केला आर म्हणजे सनपासून त्या प्लॅनेटचं अंतर वर्सेस जर वेलॉसिटी असा जर ग्राफ प्लॉट केला, तर हा ग्राफ आपल्याला असा मिळतो. या ठिकाणी येतो प्लुटो, या ठिकाणी येतो नेपच्यून, युरेनस, काय तर ज्युपिटर, मार्स, अर्थ, व्हीनस आणि मर्क्युरी असेल, सॅटर्न राहील, सॅटर्न. ओके, या आता हा ग्राफ आपण वाचू. पी लांब आहे ओरिजिनपेक्षा, याचा अर्थ पी हा सूर्यापासून लांब आहे, प्लुटो. मर्क्युरीचा आर कमी आहे कारण मर्क्युरी सूर्याच्या जवळ आहे, पी ची हाईट कमी आहे कारण ह्याची व्हेलॉसिटी कमी आहे, या ठिकाणी व्हेलॉसिटी कमी असली की खाली जातं, व्हेलॉसिटी जास्त असली की वर जातं, आणि मर्क्युरीची व्हेलॉसिटी जास्त आहे म्हणून ग्राफ वर तो वर आहे. ठीक आहे, ग्राफ आपण वाचला, आता समजून घेऊ. आता कन्सिडर करा
कि एक प्लैनेट है, थियोरटिकल प्लैनेट ऐसा नहीं है, जो सनच्या अगदी बॉर्डरला चिकटून फिरतो, असा बॉर्डरला चिकटून, असं शक्य नाही, पण कन्सिडर करा एक आहे थिओरोटिकल प्लॅनेट, त्यावेळेस काय, त्यावेळेस त्याची व्हेलॉसिटी ही हायेस्ट असेल, या ठिकाणी तो थिओरोटिकल प्लॅनेट. आता कन्सिडर करा अजून एक थिओरोटिकल प्लॅनेट आहे जो सनच्या सेंटरमध्ये म्हणजे आतमध्ये फिरतो, असं शक्य नाही, थिओरोटिकल एक्सपेरिमेंट आहे. त्यावेळेस आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की सनचं मास या ठिकाणी येणार नाही. हा जो फॉर्म्युला होता व्ही स्क्वेअर इज इक्वल्स टू जी एम एम अपॉन आर, तर सनचं जे मास आहे एम प्लीज. येस, कन्सिडर करा हा एक प्लॅनेट आहे आणि तो सनच्या आतमध्ये फिरतो, केंद्राच्या जवळ आतमध्ये. त्यावेळेस सनचे जे त्याच्यावर अप्लाय होणार आहे ते मास कमी होईल आणि म्हणून त्याची वेलोसिटी कमी होईल. आणि जो एकदम केंद्रामध्ये फिरतोय, सनच्या केंद्रामध्ये एखादा प्लॅनेट फिरत असेल, तर त्याची वेलोसिटी 0 असेल आणि हा ग्राफ असा येतो. ठीक आहे, तर आपण एक छोटंसं डेमॉन्स्ट्रेशन पाहू जे आपल्याला ते लक्षात येईल. येस, तुम्ही बघू शकता हा मर्क्युरी जास्त फास्ट फिरतो, वेनस म्हणजे दुसरा प्लॅनेट हा सनपासून जास्त अंतरावर आहे, तो थोडा स्लो फिरतो. अर्थ ही अजून स्लो फिरते, अर्थची व्ही अजून कमी आहे, मार्स मार्सची व्ही अजून कमी आहे, ज्युपिटर ज्युपिटर अजून स्लो फिरतो, सॅटर्न सॅटर्न खूप जास्त स्लो फिरतो. बघा हा मर्क्युरी गरगर फिरतो आणि हा सॅटर्न एकदम स्लो फिरतो, युरेनस व्हेरी स्लो, नेपच्यून अजून स्लो, आणि प्लुटो व्हेरी प्लुटो, येस प्लुटो प्लुटो अजून स्लो फिरतो. थोडंसं आपण हे फास्ट करू ॲनिमेशन म्हणजे आपल्याला करू. आतले प्लॅनेट फास्ट फिरतात, कॅन यू सी, जसा जसा लांब जाऊ तसा तसा प्लॅनेट स्लो फिरतो, है ना. याचा अर्थ काय आहे, व्ही स्क्वेअर इज इक्वल्स टू जी एम डिवाइडेड बाय आर, जेवढा तो प्लॅनेट लांब आहे तेवढी त्याची वेलोसिटी कमी आहे. बरं, या ठिकाणी प्लॅनेटचं कसं काय, डार्क एनर्जी डार्क मॅटरचं एक्सप्लेन करा, सॉरी डार्क मॅटरचं एक्सप्लेन करा, तर मी तुम्हाला आता सांगतो. सेम इज ॲप्लिकेबल फॉर अवर गॅलेक्सी और मेनी और फॉर ऑल गॅलेक्सी. कन्सिडर करा ही एक गॅलेक्सी आहे, गॅलेक्सी इज अ सेट ऑफ मेनी स्टार, खूप सारे तारे या गॅलेक्सीमध्ये आहेत. तर या ठिकाणी जे तारे फिरत आहेत, सुपरमासिव्ह ब्लॅक होल जेव्हा होते, या ठिकाणी काही तारे फिरत आहेत, या ठिकाणी काही तारे फिरत आहेत, या ठिकाणी काही तारे फिरत आहेत. जेवढा लांबचा तारा आहे तेवढे त्याच्यावर तेवढी त्याची वेलॉसिटी कमी व्हायला पाहिजे, आणि जेवढा जवळचा तारा आहे तेवढी त्याची वेलॉसिटी जास्त असायला पाहिजे आणि ती झपाट्याने परत कमी व्हायला पाहिजे. आणि खूप जास्त या ठिकाणी असलेला तारा
या ठिकाणी असेल तर या ठिकाणी असेल तर त्याची वेलॉसिटी कमी असायला पाहिजे, इथल्या जी जास्त पाहिजे, इथल्या जी खूप जास्त पाहिजे, इथल्या जी खूपच जास्त पाहिजे, फरक कमी कमी. आणि हा ग्राफ आता आपण जे इक्वेशन केला होता तसंच यायला पाहिजे. काय आहे रेडियस त्या ताऱ्याचे आपल्या मंदाकिनी गॅलेक्सीच्या किंवा कुठल्याही गॅलेक्सीच्या सेंटरपासूनचे अंतर आहे त्या ताऱ्याची वेलॉसिटी. ही जर आपण पाहिली तर ही साधारण अशी असायला पाहिजे. पण जर आपण थिओरटी जर आपण प्रॅक्टिकल जर पाहिलं, जर ऑब्झर्वेशन घेतले, तर हा तारा सुद्धा त्याच वेलॉसिटीने फिरतोय ज्या जेवढ्या वेलॉसिटीने हा तारा फिरतोय, आणि एकदम लांब असलेला या ठिकाणी असलेला तारा सुद्धा गॅलेक्सीपासून एवढा लांब असून सुद्धा व्ही एवढ्याच वेलॉसिटीने कॉन्स्टंट वेलॉसिटीने फिरतो. आणि ग्राफ आपल्याला दिसतोय कसा, आपल्याला हा सुरुवातीला बरोबर आहे एक्सपेक्टेड व्हॅल्यू, नंतर असा फिरतो. याचा अर्थ काय, गॅलेक्सीपासून लांब असला तरी इंडिपेंडेंट ऑफ द डिस्टन्स बिटवीन सेंटर ऑफ द गॅलेक्सी अँड द स्टार, स्टार स्टील हॅव कॉन्स्टंट वेलॉसिटी. आता फॉर्म्युला आपण परत एकदा बघू काय होता, ताऱ्याची वेलॉसिटी ई जी एम डिवाइड बाय एवढी आहे. म्हणजे अंतर वाढलं की ताऱ्याची वेलॉसिटी, अंतर वाढलं की ताऱ्याची वेलॉसिटी कमी व्हायला पाहिजे होती, पण जी होत नाही. याचा अर्थ काय आहे, कॉन्स्टंट राहतीये. याचा अर्थ एम डिवाइडेड बाय आर हा पार्ट कॉन्स्टंट राहिला पाहिजे. पण आर तर वाढतोय म्हणजे यम सुद्धा वाढायला पाहिजे. याचा अर्थ या ठिकाणी असं खूप सारं मास आहे जे अदृश्य आहे आणि जे खूप जास्त प्रमाणात आहे, जो हा यम वाढवल्यासारखा दिसतो यम डिवाइड बाय आर ला तो ठेवतोय, कॉन्स्टंट ठेवतोय. आणि ते मास म्हणजे कोणतं मास, डार्क मॅटर, माहीत नसलेले वस्तुमान, काळे नाही पण आपण चुकीने त्याचा ट्रान्सलेशन कृष्ण वस्तुमान असे केलेलं आहे. माहीत नसलेले वस्तुमान म्हणणं योग्य नाही. ओके, अशा प्रकारे डार्क मॅटर म्हणजे काय की आपण एक्सपेक्ट केलेली वेलॉसिटी त्या ताऱ्याची त्याच्यापेक्षा जास्त आहे, याचा अर्थ कुठेतरी लपलेले मास आहे त्या गॅलेक्सीच्या आतमध्ये आणि ते आपल्याला दिसते. आणि आपल्याला हा तो ग्राफ आहे एम डिवाइड बाय आर एक्सपेक्ट असं करतोय आपण, पण आपल्याला भेटतं. याचा अर्थ कुठेतरी एक लपलेला मास आहे ग्रॅविट गॅलेक्सीमध्ये. बरं, हे आपण आपल्याच गॅलेक्सीबद्दल आहे का, तर जवळपास नाही, जगातल्या सर्व गॅलेक्सीमध्ये आपल्याला हेच ऑब्झर्वेशन भेटलेलं आहे. जवळपास जवळपास नाही, सर्वच गॅलेक्सीमध्ये आपल्याला ऑब्झर्वेशन भेटलेलं आहे. बरं, डार्क मॅटर आहे म्हणजे काय आहे, ते ग्रॅव्हिटी त्यांची चालते, त्यांची ग्रॅव्हिटी आहे, त्यांना वस्तुमान आहे, पण ते लाईटशी इंटरॅक्ट करत नाही. विजिबल लाईट, इनविजिबल लाईट, रेडिओ कशाचीच इंटरॅक्ट करत नाही, किंवा आपल्याला तेवढी सेन्सिटिव्हिटी नाही भेटली त्यांची, ते किंवा वीकली इंटरॅक्ट करतात लाईटशी. जर डार्क मॅटर नसतं जगामध्ये तर गॅलेक्सी फॉर्मच झाल्या नसतं. गॅलेक्सीचे जे स्ट्रक्चर आहे, जगात कुठलीच गॅलेक्सी अस्तित्वात नसती जर डार्क मॅटर नसतं तर, कारण ढगांपासून आधी स्टार्स तयार झाले आणि स्टार्सचं कोइलेशन होऊन गॅलेक्सीज तयार झाले आणि गॅलेक्टिक क्लस्टर तयार झाले. सो डार्क मॅटर इज व्हेरी युनिक अँड इम्पॉर्टंट पार्ट ऑफ युनिवर्स, बट वी डोंट नो एनिथिंग अबाउट इट. We don't know much more about it. We have just clues. आपल्याला थोडं थोडंच माहीत आहे डार्क मॅटरबद्दल. बट डार्क मॅटर कशापासून बनलेले आहे, तर डार्क मॅटर वन मिनिट हा स्टँडर्ड मॉडेल देतो.
एक मिनिट हाँ, वन मिनिट प्लीज। डार्क मैटर काय असते? एक मिनट, या ठिकाणी आपण चार्ट बघू। तो चार्ट कसा आहे? स्टँडर्ड मॉडेलचा चार्ट आहे की आपल्याला माहीत असलेले सर्व काही। एक मिनिट हा, डिस्प्ले येत नाही आहे, एक मिनिट डिस्प्ले नसते। हे पाहण्याचा प्रयत्न करा। तर या ठिकाणी तुम्हाला अप क्वार्क दिसत आहे। हा आहे अप क्वार्क, हे आहे स्टँडर्ड मॉडेल। आपल्याला माहित असलेले सर्व मटेरियल आपण या मॉडेलमध्ये टाकलेलं आहे। अप क्वार्क, चार्म क्वार्क, टॉप क्वार्क, बॉटम क्वार्क, स्ट्रेंज क्वार्क, डाउन क्वार्क। क्वार्क्स, क्वार्क हे जे एलिमेंटरी पार्टिकल्स आहे त्याला आपण अशा प्रकारे डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे। ओके, अप क्वार्क, डाउन क्वार्क हे फर्मिऑन आहेत, चार्म क्वार्क, स्ट्रेंज क्वार्क हे पण फर्मिऑन, टॉप क्वार्क, बॉटम क्वार्क ह्यांच्यापासून मोठे फर्मिऑन किंवा मटेरियल बनतं। इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रॉन न्यूट्रिनो, म्युऑन, म्युऑन न्यूट्रिनो, टॉन अँड टॉन न्यूट्रिनो हे पण एलिमेंटरी पार्टिकल आहेत, हे क्वार्क आहेत आणि हे लेप्टॉन्स आहेत। हे फोर्स कॅरिंग पार्टिकल आहेत, ह्यांच्यामुळे फोर्स अस्तित्वात आहे, ते म्हणजे ग्लुऑन, फोटॉन, झेड बोसॉन अँड डब्ल्यू बोसॉन। आणि ज्यांच्यामुळे मास आहे तो झिरो स्पिन पार्टिकल, हिग्स बोसॉन। तर ह्या सगळ्यांचे अँटी पार्टिकल आहेत, या सगळ्या या सर्वांचे अँटी पार्टिकल आहेत। ते पार्टिकल अँटी पार्टिकल अँटी मॅटर धरून सुद्धा समथिंग इज देअर अँड दॅट इज दॅट मे बी द डार्क मॅटर, असं या ठिकाणी आपल्याला म्हणायचं। ठीक आहे, आणि डार्क मॅटर असण्याचं अजून एक प्रोफाऊंड एक चांगलं पेपर आहे, 2010 नोव्हेंबर 2010 मध्ये पब्लिश झालेलं आहे सायंटिफिक अमेरिकनमध्ये, हिडन वर्ड्स, हिडन वर्ड्स ऑफ डार्क मॅटर अँड एंटायर युनिवर्स मे बी इंटरवोन सायलेंटली विथ आवर पावर। म्हणजे काय आहे, एक हे जर आपलं ब्रह्मांडाचं जर टू डायमेन्शनल शेप स्पेस अँड टाइम जर आपलं युनिवर्स, आपल्या पॅरल अजून एक युनिवर्स आहे। ओके,
जे आपल्यासोबत काहीच एक्सचेंज करत नाही, पण या पार्ट या ठिकाणी असलेल्या मटेरियल ची ग्रॅव्हिटी आपल्या युनिवर्सवर तो करतो आहे, त्याच्यामुळे कदाचित आपल्याला डार्क मॅटर भेटतं असं या ठिकाणी सांगितलेलं आहे या पेपरमध्ये. काही प्रश्न आहेत का? व्हाय ब्लॅक होल आर जनरली प्रेझेंट ॲट द सेंटर ऑफ गॅलेक्सी? संगीता गायकवाड मॅडमनी हा प्रश्न, व्हाय ऑल गॅलेक्सीज रिव्हॉल्व अराउंड द सेंटर ऑफ गॅलेक्सी, ओके व्हॉट इज अँटी पार्टिकल हा प्रश्न आलेला आहे. हाऊ सम अँटी क्लॉकवाईज, सम प्लॅनेट रोटेट क्लॉकवाईज व्हाय अँटी क्लॉकवाईज. अजय लोखंडे सरांचा प्रश्नाचं मी उत्तर देतो, हाऊ सम प्लॅनेट रोटेट क्लॉकवाईज अँड सम आर अँटी क्लॉकवाईज, या ठिकाणी आपण पाहू. एक हायड्रोजन क्लाउड ज्याच्यामध्ये सुपरनोवा एक्सप्लोजनचं मटेरियल आलं होतं, त्याला स्वतःचा मोमेंटम होता, रोटेशनल मोमेंटम किंवा अँग्युलर मोमेंटम. आणि जेव्हा ग्रॅव्हिटीनी हा छोटा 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 होत जाऊन एक प्रोटो प्लॅनेट बनला, सॉरी प्रोटो स्टार बनला, त्यावेळेस हा अँग्युलर मोमेंटम त्याच्यासोबत कंझर्व झाला, ओके. आणि हा प्रोटोप्लाझमच्या सोबत छोटे छोटे कण एकत्र झाले, त्यांच्यानंतर प्लॅनेट बनले, त्यांच्यामध्ये सुद्धा अँग्युलर मोमेंटम कंझर्व झाला. आणि आपल्या सूर्याचा क्लॉकवाईज होता. तुम्ही जर सूर्याला उलट पाहिलं, या ठिकाणी क्लॉकवाईज काय आहे, तर यामागे थिअरी आहे की जी चांगली सिव्हिलायझेशन आहे, बेटर सिव्हिलायझेशन ही उत्तर गोलार्धात तयार झालेली आहे. दक्षिण गोलार्धातले सिव्हिलायझेशन सूर्याला उलट पाहिलं, आणि दक्षिण गोलार्धातली सिव्हिलायझेशन जर आधी असते तर त्यांनी सूर्य आणि आपली गॅलेक्सी अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये फिरते असं सांगितलं असतं. पण वॉट एवर, सूर्य जो आहे तो क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये फिरायचा, कारण त्याचा आधी त्या तो गॅस क्लाउडपासून बनलेला आहे, तो पण क्लॉकवाईज डायरेक्शनमध्येच फिरायचा. आणि जे प्लॅनेट छोटे छोटे तयार झाले प्लॅनेटिझमात, ते सुद्धा तीच मोमेंटम कन्झर्व करत आता सर्व प्लॅनेट जवळपास क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये फिरतात. पण कधी कधी एखाद काही प्लॅनेटला बाहेरून एखादी स्ट्राईक झाली असेल किंवा त्यांच्या आतमध्ये कुठेतरी टक्कर झाली असेल, तेव्हा त्यांची स्पिन चेंज झाली असू शकते. किंवा एखादा बाहेरचा प्लॅनेट जर सननी पकडला असेल तर तो सुद्धा वेगळ्या डायरेक्शननी रोटेशन करू शकतो, डिपेंड अपॉन इट्स इनिशियल हिस्ट्री. काही प्लॅनेट अँटी क्लॉकवाईज सुद्धा मोशन करतात, एक्झो प्लॅनेटमध्ये सुद्धा. दुसरा एक प्रश्न होता, व्हॉट इज अँटी पार्टिकल? येस, खूप छान प्रश्न आहे. की जेव्हा एनर्जीचं रूपांतर ऊर्जे वस्तुमानात होतं, त्यावेळेस पार्टिकल आणि अँटी पार्टिकल तयार होतं. हा फंडामेंटल लॉ आहे, क्वांटम मेकॅनिक्सच्या लेक्चर सिरीजमध्ये आपण तो पाहू. एक मिनिट हा, येस. व्हाय ब्लॅक होल्स, हा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर हा स्टँडर्ड मॉडेल आहे मॅटरचा. तर ह्या सगळ्यांना, सगळ्या या सर्व पार्टिकलना अँटी पार्टिकल आहे. इलेक्ट्रॉनचं अँटी पार्टिकल पॉझिट्रॉन आहे, क्वार्कचं अँटी पार्टिकल अँटी क्वार्क आहे, प्रोटॉनचं अँटी पार्टिकल अँटी प्रोटॉन आहे. त्यांचं सर्व काही उलटं असतं, आणि जेव्हा ते दोन एकमेकाला कंबाईन होतात आहे पार्टिकल अँटी पार्टिकल, तेव्हा त्यांचं रूपांतर परत एनर्जीमध्ये होतं. एनर्जीपासून मॅटर तयार झालेलं आहे ना, त्यावेळेस पार्टिकल अँड अँटी पार्टिकल तयार होतात. आणि जेव्हा ते दोन कंबाईन होतात तेव्हा परत एनर्जी. दिस इज टू कन्झर्व द प्रिन्सिपल ऑफ एनर्जी. व्हाय ब्लॅक होल्स आर जनरली प्रेझेंट ॲट द सेंटर ऑफ गॅलेक्सी? येस, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. आणि ह्याचं मोठं उत्तर आहे, मी एक्सपांडिंग युनिवर्स
सांगताना ह्या प्रश्नाचं उत्तर देईल, कारण मला अजून काही ॲनिमेशन या ठिकाणी टाकायला लागतं. खूप छान प्रश्न आहे. व्हाय ब्लॅक होल आर जनरली प्रेझेंट ॲट द सेंटर ऑफ गॅलॅक्सी, ह्याचं मी नंतर उत्तर देईल. व्हाय ऑल स्टार्स रिव्हॉल्व अराउंड द गॅलॅक्सी, याचं तेच उत्तर आहे. जसे प्लॅनेट रिव्हॉल्व होतात तसेच स्टार रिव्हॉल्व होतात. स्टार जर रिव्हॉल्व होणे थांबलं तर ते गॅलेक्सीच्या आतमध्ये पडतील, आणि स्टार जर जास्त रिव्हॉल्व झाले तर बाहेर पडतील. ज्यांची वेलॉसिटी परफेक्ट होती तेच आता फिरत आहे, असं एक छोटंसं उत्तर आपण त्या ठिकाणी. आय थिंक वी हॅव टू स्टॉप हियर. थँक्यू.